हाय हॅलो मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत। इथे मी 2 कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत। आता आपण अंदाजानुसार 2-3 इथे मी 5 चमचे, ह्या चमच्याने 5 चमचे मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते बघू शकता। आता आपण हिरवी मिरची कापून घेऊयात। तर इथे बघू शकता 2-4 हिरव्या मिरच्या मी अशा कट करून टाकलेल्या आहेत, कापून घ्यायचे आहे। पाऊण चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट, चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे, तो हातावर कुस्करून घ्यायचा थोडा। आणि आता आपण अर्धा चमचा अंदाजानुसार किंवा अर्धा चमचा मी ते मीठ टाकते, हे बघू शकता। आता हे सगळं साहित्य आपण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे। इथे बघू शकता हे सगळं साहित्य असं छान मिक्स करून घ्यायचं आहे। कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण टाकायची, त्याच्यामुळे तसं छान कोथिंबीर पण भरपूर टाकायची। हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे। तर चला आता आपण याला थोडं थोडं पाणी टाकू। तर इथे आता आपण थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे छान असं पातळसर करून घ्यायचं आहे। सगळं व्यवस्थित छान असं मिक्स करून अशा पद्धतीने। आणि याच्यात आता आपण खायचा सोडा पण टाकायचा आहे, 1 चिमूटभर किंवा पाऊण चमचा। बघू शकता आपण थोडंसं खायचा सोडा पण टाकून घ्यायचा, याच्याने छान भजी होतात। तर मी इथे थोडंच टाकते, बघू शकता 1-2 चिमूटभर टाकायचा आहे, जास्त नाही टाकायचा। इथे बघू शकता असं छान आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे। तर चला आता आपण गॅसवर कढई ठेवून घ्यायची, त्याच्यात आवश्यकतेनुसार तेल टाकून घ्यायचं आहे। तर इथे बघू शकता आपण 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे। तर आता याच्यामध्ये आपण हे भजे तळून घ्यायचे। तेलामध्ये भजे सोडून घेतलेलं आहे, याला आता आपण लगेच उलटून घ्यायचे, नाही तर जळून जातात ते। ह्या अशा पद्धतीने लगेच त्याला खालीवर करायचे असतात, नाही तर लगेच जळून जातात ते, ह्या अशा पद्धतीने। तर चला आता आपले भजे इथे झालेले आहेत। एकदा खाली आणि वर केले की लगेच आपले भजे होऊन जातात। याच्यात कोथिंबीर पण छान लागते आणि अशा पद्धतीचे भजे तुम्ही पण नक्की करून बघा, झटपट होणार आहे आणि ते पटकन करून खाता पण येतात। पाहुणे आले केले की आपण नाश्ता म्हणून पण हे भजे करून देऊ शकतो। तर चला आता आपले हे झालेले आहेत, आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया। तर अशाच पद्धतीने आपण सगळे भजे याच्यात टाकून घ्यायचे तेलामध्ये आणि असे छान आपल्याला 2 मिनटातच आपल्याला खालीवर करून घ्यायचं आहे, कारण आपलं तेल तापलेलं असतं म्हणून। हे बघू, हे अशा पद्धतीने लगेच त्यांना खालीवर करून घ्यायचे। तर अशा पद्धतीचे भजे तुम्ही पण नक्की करून बघा। माझी जर रेसिपी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर बघायला मिळतील। तर इथे आपल्या बघा आता पूर्ण झालेलं आहे। तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे, हे मिक्स करून भजे करू शकतो। एकदम स्लो कमी गॅस करायचा, तेल पटकन जळून जातो आपलं हे भजी तळताना, म्हणून हे मीडियम म्हणजे एकदम कमी गॅसवरच तळायचे, कारण तर इथे बघू शकता असे छान आपले कांदे भजे तयार झालेले आहे। तर अशा पद्धतीचे कांदा भजे तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।